नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आता सकाळचे 7 वाजलेत आणि आपला सकाळचं काम म्हणजे बघा, यांका सकाळी लावूचे लागतात, सोडूचे लागतात. तर पहिला आधी यांका सोडूया. तर बाकी काय म्हणता, कशात मस्त मजेत ना? असेच मजेत राहा आणि असेच आपल्या कलर्स ऑफ कोकणच्या चॅनलवरचे व्हिडिओ बघत बसा. तर हे बघा, चिंटू आणि आरती सकाळी यांका वाईट सोडून येऊया बऱ्याच दिवसांनी. नाही तर जास्त यांका सोडत नाही, कारण ती घरा घेतात लवकर. हे बघा काय चालली मजा मस्ती, बघा काय चालली आहे त्यांची. चला हे बघा काय करतात ती बघा. हेडी तर मित्रांनो, हे बघा, ह्यो पाडो एकीकडे रवलो आणि गाय एकीकडे गेली. गायवर बागेत गेली आणि ह्यो बघा, ह्या बघा काय, हा बघा काय, बऱ्याच दिवसांनी सोडल्यावर आज ती कुदाक लागली. तर आपल्या पाटाचं पाणी आहे बघा, अजून हा थोडा बारीक बारीक चालू आहे, आता हळूहळू कमी होते. तर कसे वाटतात व्हिडिओ? बरे आहेत. सकाळीच काय बोला सुधरत नाही, एक तर गावात जाम होईल, नाहीतर माणसाला आवाज बारीक किती बाबल्याचो आवाजच येत नाही. तर व्हिडिओ बघताच ना, बघता बघता हसत राहा. आणि ह्या बघा यांचा काय ता बघा, ह्या बघा काय, ही बघा यांचे खेळ चालले सकाळी सकाळीच. हे मोठे खेळ आहेत, हे बघा. अरे अरे काय बघतोस मारुडी? तो बघा, तो काजीत गेलो मोंडा खाऊक. येई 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 ये चल. ह्या काय ता बघा, ता बघा काय केलंय. ऐच मारी येई येई येई. पुणग्याकडे जाऊया सकाळी सकाळी, काय करता बघूया आधी. नंदन काय शाळेत गेलो असतो तो, आणि ही लखने काढीत असतली. अच्छा काय तोंड सकाळीच खापार कशाक काय खापर पुण्य का गेला बाजारात गेला की असा मकडला बाजारात गेला की नंदन शाळेत. ह्या बघ पुळ्यासारख्या दिसतस तू. बघ ह्या बघ खोटा नाही सांग, दिस जा. कपड्याक नंबर आहे. देवपूजा करता की पुण्य सकाळी पूजेक लागला. हे सकाळी पूजेला लागली, कुठे चालली? काहीतरी जावतो तुझं दौर दौर दिसतं माका, माहिती आहे ना. शाळेत मीटिंग आहे मीटिंग हा आणि ग्रामपंचायतीत जाऊचा. आमका घेऊन येईलच ना. हो बोलीच तशी होती. तो बॉम्ब टाक लागलो, त्यांका सोडल्यावर बॉम्ब टाक लागली. साठांका मॉप गिराय का बाबा बाबा, घराचं कधी चालू करतं? तेल आण. तेल बघ तोपर्यंत माकाच सांगता बघू इकत आणूचा. त्या काही वेळ नाही आता. नंदनने कोयता बघितलाय ना.
नंदन तर सांगा नको 150 रुपये लिटर म्हणून. चांगला काही विचारू बाया खोबरेल तेलातलेच हवेत कोण घरी. टाकतंय? तू सांगशील राशी आणि नाही नाही कामात लावशील. माणसात येते ना तुका नीट करू पाठवू सगळ्या. कोण असे वर्षात येते पाठवू. काय करतो घरांचा? तू सांग नाही तुम्ही फणस काढून बाजारात जाऊन जा. नको बाजार मजुरी तू द्यायची पोरांची. नाही नाही हिशोब करायचो. हळकुंडा कोणाक बांधता आता कोणाचा लगीन? अरे हळकुंड आहे का ती मसाल्यात घालूचे झालो कुठून? सगळं सामान आणला कुठून न आता भात तो लवकर मिरची बाजूची आहे. मिरची बाजूच्या सामान बाजूचा पिशी वाटली त्याची. एक किलोच्या वर आहे मिरी ना हा मग 1 किलो घालू पाहिजे मसाल्याचे काटो हा काय कळत नाही जोडा ही बघा ही काळी मिरी आणि ही गोरी मिरी. त्याची गोरी सफेद काळी सफेद तिखट अमरनाची. किती वाट चल माझ्याकडे कामदार आहोत. चल चल फोन कर काय तू त्या घराचा बघ काय त्या येळा कळदा गो. अरे ढोरा ती पाटी येतील तर पेच माका गाळी घालतले पुन्हा. तर चला मंडळी जाऊया घराक जाऊया. घराड्यात कामदार आहोत. आजूबाजूची साफसफाई करूच्या घराचा रोंबाट जावता माती दगड वगैरे त्यात टाकूचे सगळे बाजूक नेऊन बागेत खाली. आणि कोण रे तर चला जाऊया घराक. पुणग्याबरोबर का पुणग्याकने पुष्पाक नाही काम धंदो. ढोरा पाटी इली की बसान रावायचा तू काठी धर. काय काम नाही की ही काठी घे आणि हे बसान रे राखणोट ठेवूचे पाळी येते. साड्यावरनं खाली येतं आताचा त्यांका ऊन लागता त्यामुळे तर रवत नाही. ढोरा रवत नाही पुष्पाने करा ढोरा रवत नाही. धमक झाला. आंबे फणस खाऊ घ्या माणसं. तुझ्याकडे फणस कापे फणस कापी पण अजून पिकत नाही. मग पिकाक लागले की सांग. तेव्हा गाडी म्हणून सांगत तेव्हा गाडी नाही मेले. गिरायका म्हणजे यंदा कमीच धरले. गिराई गेली की नाही म्हणून सांगा संपले म्हणून सांग. पण गाडीवर फणस घेतात कोण घेत नाही ना गाडीवाले. गाडीवाले पहिले नाहीच घेत. पहिले मग घेतात. मग घेतले जून महिन्यात घेतले आता कोण नाही घेत. कोणाकडे आता असले तर सांगा आणि माका सांगते तुका मारा ना माझ्याकडची. तू येऊ शिवा अजून गाडीवर नाही घेतलं की मी मेलय. मुकेश नेऊन देणार रो. लगतं की ते तुका सांगे खाली तकडे तुका सांगे आमच्याकडे तकडे कपडे धुक सांगणे बावडे हे पडतं राहिला गो. काढून टाकली. कटर काढल्या बरा केला. इका तू काढून बरा टाकली. केला चल एक माणूस वाढत तरी होय माती राहू का घराकडचा रोंबाट हे आता येते माणसं. किती होते बैली लोक हयच राहायचो तो बोंबाटता अरे तो नाही ऐकत बैल ऐकत नाही तो माका सवाल नाही. तू तकडे बैल आणि पांगुळ बैल करून घेऊन पाटीर बसवते तुका होय तर. हे बघा फणस मारण्याचे धरलेत पण बरकी होते बघा साठा घाला गोईंची. बघितलं नाही हे बघा मरणाचे फणस होत पण ते रसाळ फणस होत रसाळ. पुणग्या घेऊन गेला बाजारात ती कुपते. आणि फणस कसा माहिती आहे आताशे गाडीवाले बसवाले घेत नाही ते जून महिन्यात घेतात म्हणजे वडपौर्णिमेच्या आधी वगैरे घेतात. आणि आताचे कसे आंब्याचे पेटी असतात त्यामुळे फणस घेत नाही. तर चला मंडळी सकाळी सकाळीच आपला काम झालेलं आहे आणि आता घराकडे कामदार जरा सगळी माती धोंडे जे घराचे होते ते त्याच्यात टाकलेले होते ते आता उचलून टाकूचे तकडे बागेत नेऊन. तर चला
पुढच्या कामाक लागूया. करणार कधी येतं ही भाजी? भाजी करणार कधी हो? भाजी करणारे तो फोटो दाखव. बघ कसे खोटी याचे मरणा किलो तो किलो सुकाचा का घोटी येते काम करू जरा पण भाजी करू घेतले पंचायत नाहीतर काय. दुपारी जीव गेलो मेला एक मला खोटी उपचेतून चेतून खाणार मग व्हायची ऐकलं दुनियेक बोमा भोम नसती सांग तुमका ती नेरी एक आता मला खाऊ काय आमका जीव जाऊ किलो मला माझं खोटी फोडून फोडून तू आता हे बघा पप्पा आमचे भाजी करतात फणसाची. सकाळपासून भाजीच करतात. काय चेत आम्ही मेला वकडे हैराण झाला. पवारांग चीव झाली का बघून येतोय. झाली तर येताना घेऊन येते नाश्त्याक. ए बबले अरे भाजी झाली का? आमची झाली कसली भाजी? फणसाची. कसली भाजी होता? माणूस स्पेशल भाजी कलर्स ऑफ कोकण. अरे भाजी करा किती घे पवारनी. मुकेश गाडी. काय काय करत करत तातो तातो बघ तातो धंद्याची लाईन काय घे मुंबई मुंबई काय घे मग ही बघ हिची भाजी झाली सुद्धा शा. काय का सांग ना काय नाही घेवला काल काय नाही मग म्हणून मी नाही गेलोय तो बरा आला. काय ही बघा पवार आंगडे फणसाची भाजी आहे. आम्हीची बघ जा गोटियांका बारीक चेचून चेचून करून टाकल्यानी. पहिले घराडे तो एक कुकडा ना तो बस बॉम्बाटा त्याच्या बाजूक दोन येऊन बसतो. होय होय चला नेरी खाऊची आधी बाकी मारांदीत. पवारने फोडण्याक पण घातल्यान भाजी फणसाची. तू वाज जा वाज जा. पवार करतो. नेरी खाऊन घेऊया बाकीचा मारांदीत. वाटाण्याची भाजी आणि भाकरी पोटी फुटलाव ना सकाळपासून. तर चला मंडळी मित्रांनो नेरी बिरी झाली आणि आता कामाक आहे बघा भातचा रोंबाट टाकूचा काम चालू आहे बरंचसा. तर चला हयत थांबाया तोपर्यंत बाय बाय संध्याकाळी बघूया.